देवा बापा तू सर्गींच्या सोरपोडून तुका नमान करता ये देवा बापा तू सर्गींच्या सोरपोडून तुका नमान करता आराधनानी वंदन करून जीवन ये आमचे समर्पिता आराधनानी वंदन करून जीवन ये आमचे समर्पिता ये देवा बापा तू सर्गींच्या सरपोडून तुका नमान करता ये जेजू क्रिस्ता तू सर्गींच्या सरपोडून तुका नमान करता ये जेजू क्रिस्ता तू सर्गींच्या सरपोडून तुका नमान करता आराधनानी वंदन करून जीवन ये आमचे समर्पिता आराधनानी वंदन करून जीवन ये आमचे समर्पिता ये देवा बापा तू सर्गींच्या सरपोडून तुका नमान करता ये पवित्र आत्म्या तू सर्गींच्या सरपोडून तुका नमान करता ये पवित्र आत्म्या तू सर्गींच्या सरपोडून तुका नमान करता आराधनानी वंदन करून जीवन ये आमचे समर्पिता आराधनानी वंदन करून जीवन ये आमचे समर्पिता ये देवा